नमस्कार, मी रोहिणी। आमची मागील रेसिपी अप्पे याला तुम्ही खूप छान प्रतिसाद दिला, पण बऱ्याच जणांनी फोन करून असेही कळवले की प्रोसेस खूप लेंदी आहे। म्हणून आज आम्ही तुमच्यासाठी घेऊन येतो आहोत झटपट असा बनवला जाणारा आणि फक्त 2 पदार्थ लागणारा असा झटपट रवा अप्पे। झटपट रवा अप्पे बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहे 1 वाटी जाड रवा आणि अर्धी वाटी दही। सर्वप्रथम एका भांड्यामध्ये दही आणि रवा असं थोडं एकत्र करत जाऊ। एकत्र करताना एकसारखं ढवळायचं आहे, थोडं रवा टाकत राहायचा आहे। यानंतर यात थोडेसे जिरे, चवीनुसार मीठ आणि चिमूटभर बेकिंग सोडा टाकायचा आहे आणि पुन्हा एकदा हे सर्व छान हलवून मिक्स करायचं आहे। या बॅटरमध्ये तुम्हाला हवा असल्यास तुम्ही बारीक चिरलेला कांदा किंवा टोमॅटो किंवा गाजरही ॲड करू शकता। हे मिश्रण घट्ट झाल्यास थोडंसं पाणी टाकून आणि उरलेला रवा टाकून मिक्स करून अर्धा तास बाजूला ठेवून द्यायचं आहे। अर्ध्या तासानंतर आपलं बॅटर अप्पे बनवण्यासाठी तयार आहे। आता गॅसवर आपण अप्पे पात्र ठेवून त्याला थोडंसं गरम होऊ देऊ। अप्पे पात्र गरम झाल्यावर थोडं तेल सोडून यात चमच्याने थोडं बॅटर टाकू। आता यावर काही सेकंद आपण झाकण ठेवू। आता झाकण काढून आपण अप्प्यांची दुसरी बाजू पण परतवून घेऊ। दुसरी बाजू परतवताना आपण थोडे तेल पण सोडू शकतो। अशा प्रकारे आपले झटपट रवा अप्पे तयार झाले आहे। हे तुम्ही चटणी किंवा सॉस सोबत खाऊ शकता। तुम्हाला जर आमची रेसिपी आवडली असेल तर तुम्ही आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा। थँक यू।